कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक. माझ्या परवानगीशिवाय वैभव नाईकांना कोणीही महायुतीत घेणार नाही. बाकी कोणीही चाललं असतं पण वैभव नाईकांबरोबर तडजोड करणार नाही, असं वक्तव्य खासदार नारायण राणेंनी उदय सामंतांच्या ऑफरवर बोलताना केलंय. उदय सामंत परवा सिंधुदुर्गात होते, यावेळी त्यांनी एक भाष्य केलंय की निलेश राणे सुद्धा वैभव नाईकांना स्वीकारतील, त्यांना मी निमंत्रण देतो पक्षाजनक, असं त्यांनी एक भाष्य केलं. उदय सामंत माझा ॲडवायझर आणि आमच्या घरचा करताना त्याचं ऐकायला कळ उत्तर आहे. मी परवानगी दिल्याशिवाय कोणी त्याला किती आता कधी सांग, एकनाथ शिंदेच्याकडे मुख्यमंत्री बाहेर बसलेला असायचा, मला घ्या, आणि इथे बोर्डला होता निष्ठावान शिवसैनिक. हा इथे या नदी आहे ना, नदीच्या बाजूला बोर्ड दिसतं. मला उलट एकनाथ बोला, दादा बघा ना तो वैभव बसलाय, मेला नाही, मी नाही तडजोड, बाकी सगळ्यांना करेन, नाही करणार. मला तू केवढा आहे, मला 59 वर्ष राजकारणात झालं आणि मायाबद्दल काय बोलतो तू लायकी आहे तुझी? तुझ्याबद्दल कधीही मी अजून वाईट विचार केला नाही, अजून. काही बोलायचं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.